नमस्कार. आज मी तुम्हाला झटपट आणि सोप्या पद्धतीने खरवस बनवून दाखवणार आहे. तर खरवस आहे ना, तो गाईच्या चिकापासून बनवला जातो. म्हणजे जेव्हा गाईला वासरू होतो ना, तेव्हा पहिला दूध असतो ना, त्याच्यापासून खरवस बनवला जातो. पण माझ्याकडे चीक नाहीये, तर मी तुम्हाला दही आणि दुधापासून खरवस बनवून दाखवते. तर चला आता आपण साहित्य बघूया. तर साखर घेतलेली आहे मी, पिठी साखर आहे, ते अर्धा वाटी घेतलेली आहे. 1 वाटी दही घेतलेली आहे. बघू शकता पूर्ण वाटी भरून घेतलेली आहे दही. आणि दहीमध्ये पाणी नाही ठेवायचं, आपल्याला जरा घट्टसर दही हवी. आणि दूध घेतलेलं आहे 1 वाटी. कस्टर्ड पावडर घेतलेली आहे 4 चम्मच आणि विलायची पावडर आहे. तर चला आता आपण खरवस बनवायला घेऊया. तर मी हा एक बाउल घेतलेला आहे. त्याच्यात आता आपल्याला दही घालून घ्यायचे आहे. दही आहे ना, जरा घट्टसरच घ्यायचे आहे आपल्याला. एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आणि खायला पण खूप छान लागतो. आणि छान असे फेटून घ्यायचे आहे दही. त्याच्यातच आता ही साखर आहे ना, ती घालून घेऊया आणि छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे बिलकुल अशी गाठ राहिली नाही पाहिजे. बघू शकता छान अशी दही आहे ना, फेटून झालेली आहे. आता मी हा दूध आहे ना, तो घालून घेते. दूध गरम करून मी थंड करून घेतलेला आहे. आता दूध घालून घेऊया आणि परत आता आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. दूध गरम घालायचं नाहीये, गरम करून थंड करून घ्यायचं आहे दूध. आता मी कस्टर्ड पावडर आहे ना, ती घालून घेते. तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण घालू शकता. छान असं मिक्स करूया. कस्टर्ड पावडर घातल्याने छान अशी टेस्ट पण येते आणि कलर पण खूप छान दिसतो. बघू शकता. तर बघू शकता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता मी थोडी विलायची पावडर आहे ना, थोडी घालून घेते. आणि थोडी ठेवून दिलेली आहे, ते नंतर आपण वर घालून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला छान असं फेटून झालेलं आहे मिश्रण आपलं. बघू शकता गाठ बिलकुल नाही आहे. सर्व गाठी आहेत ना, ते फोडून घेतलेले आहेत. आणि चला तर आता मी हा ट्रे घेतलेला आहे. तर माझ्याकडे हा केक टीन आहे, तो घेतलेला आहे. तुम्ही हा अशा प्रकारे स्टीलचा डब्बा पण वापरू शकता. तर चला हा मिश्रण आहे ना, तो आपण केकच्या टीनमध्ये ओतून घेऊया. तर चला हा मिश्रण आहे ना, तो मी केकच्या टीनमध्ये ओतून घेते. चला तर मिश्रण आहे ना, तर मी केक टीनमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता ही थोडी विलायची आहे ना, ते आपल्याला वर अशी टाकून घ्यायची आहे थोडी थोडी. आणि हे केसरचे धागे आहेत ना, ते पण आपण टाकून घेऊया. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं ना तरी चालेल. केसर घातल्याने पण कलर खूप छान येतो. चला तर कढई गॅसवर ठेवलेली आहे मी. आणि बघू शकता पाणी पण उकळलेलं आहे आपला. आपल्याला खरवस आहे ना, तो वाफवून घ्यायचा आहे. तर मी स्टीलची रिंग ठेवलेली आहे कढईमध्ये, बघू शकता. आणि पाण्याला पण छान अशी उकळी आलेली आहे. आता हा मिश्रण आहे ना, तो आपल्याला कढईमध्ये ठेवून द्यायचा आहे वाफवण्यासाठी. आणि आता झाकण देऊन ठेवायचं आहे. आणि 30-35 मिनिटं आपल्याला खरवस आहे ना, तो वाफवून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला खरवस आहे ना, तो वाफवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता छान असा आपला खरवस तयार झालेला आहे. तर बघू शकता किती छान प्रकारे फुलून वर पण आलेला आहे. तर चला आता मी काढून घेते. चला तर मी काढून घेतलेला आहे खाली. आता थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. चला तर बघू शकता छान असा खरवस आहे ना, तो आपला थंड झालेला आहे. साईडने पण निघायला लागलेला आहे. तर बघू शकता छान असं आपला तयार झालेला आहे. कारण की चाकू पण साफ येतोय, बघू शकता. तर चला आता मी सावकाशपणे काढून घेते.
तर बघू शकता छान असा आपला खरवस तयार झालेला आहे। तर मी डिश मध्ये काढून घेते। तर तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट मी तुम्हाला दही आणि दुधापासून छान असा खरवस बनवून दाखवलेला आहे। किती छान असा खरवस आपला बनवून तयार झालेला आहे। आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।